आज आपण काहीतरी वस्तू कलाकृती करून बघणार आहोत, पण त्यासाठी टेन्शन घेऊ नका. पालकांनी सुद्धा आपल्या मुलांजवळ बसून ही कृती समजून घ्यायची आज. तर आज आपण बनवणार आहोत मातीच्या विविध प्रकारच्या वस्तू. या मातीच्या वस्तूसाठी फार काही असा खर्च लागणार नाही किंवा महागडा रंगही लागणार नाही. त्यासाठी आपण रांगोळीही वापरू शकतो विविध रंगांची. तर आज आपण साहित्य बघणार आहोत माती. मग ती कुठलीही माती असो, शेतातली माती असो, शाडू माती असेल किंवा पिवळी माती असेल किंवा क्ले माती, जी माती उपलब्ध होईल त्यापासून आपण आपल्या पाल्यांकडनं मातीच्या वस्तू बनवून घ्यायच्या आहेत. त्यांना आज रागवायचं नाही आहे, तर त्यांना त्या मातीसोबत खेळू द्यायचंय व त्यांच्या कल्पनेने ज्या वस्तू बनतील किंवा तुम्ही सांगाल थोड्याफार त्या प्रकारच्या आपण अशा वस्तू कशा बनवू आज ते बघूया. चला तर मग मातीच्या वस्तू बनवायच्या आहेत, पण त्यासाठी आधी माती आणि मग त्या मातीचा गोळा बनवूनच आपण त्या वस्तू बनवणार आहोत. तर आधी माती घेऊन त्यात पाणी टाकून एक गोळा बनवून बघायचा आहे. बनला ना मस्तपैकी गोळा, छान असा लाडू बळतोय आपण. त्याला आज माती चिटकेल, पण त्याआधी एक मातीचा गोळा करून बघू आपण आणि नंतर बघूया आता काय काय वस्तू आपल्याला करता येतील. तर बघा मातीचा गोळा घेतलाय आपण, त्या मातीच्या गोळ्यापासून आपण आधी लादी बनवायला शिकू. लादी म्हणजे चपटा असा चिप्पट गोळा. मग तो तुम्ही चौकोनी घेऊ शकता किंवा असं भाकरीसारखं गोल पण त्याला करू शकतात. आधी आपण मातीचा गोळा बनवला चिप्पट, त्याला लादी म्हणतात. तसं मातीच्या वड्या असतात, या वड्यांचा आकार सुद्धा आपण असा करू शकतो. ही झाली पूर्वतयारी. यानंतर बघूया आपण मातीच्या अजून छोटे छोटे गोळे बनवून घेऊया आपण. असे गोळे बनवून तुम्ही 10 मण्यांची सुद्धा माळ बनवू शकतात उदबत्तीच्या काडीने वगैरे, आणि ते आपल्या वर्ग शिक्षकांना आपल्या पालकांना तुम्ही दाखवू शकतात. आणि आता आपण मातीचं वांगे तयार करून बघू. वांग्याला असा एक गोळा घ्यायचा, त्याला लांब लांब करत जायचं आणि असं हे देठ वांग्याचं काय असतं. पालकांनी आपल्या मुलांकडनं थोडी मदत घेऊन किंवा त्यांना मार्गदर्शन करून घ्यायचे. मुलांना सुद्धा येतात आता त्याच्यावर आपण बघितलं. मुलांना सुंदर असं हे वांग तयार झालेले. आता आपण अजून मिरची बनवूया थोडी. मिरची तर एकदम सोपी आहे, लांब असं घ्यायचं. अगदी छोटी छोटी मुलं सुद्धा तुम्हाला मिरची बनवण्यात मदत करू शकतात. वांगे, मिरची आणि तुम्ही मुलं तर नेहमी बनवतात, सीताफळ वगैरे बनवलंच असेल कदाचित. असा एक गोळा घ्यायचा, त्या गोळ्याला छोटे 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 असे गोल करून असंच करून तुम्ही सीताफळ पूर्ण याला जर गोलाला जर चिपकवले. एक एक गोळे जोडून मी आता बनवलं. ओळखा बरं कोणतं फळ आहे? सीताफळ. अगदी बरोबर, वांगे, मिरची, सीताफळ. आत्ता बनवणार आहे पाहू आपण हळूहळू धावणारा प्राणी कोणता असेल. ओळखलं का तुम्ही?
तर आता ओळखायचंय तुम्ही. अगदी हळूहळू जातो तो, पावसाळ्यात जास्त करून आपल्याला दिसते ती छोटी छोटी. कोणता प्राणी ओळखला का तुम्ही? गोगलगाय. अगदी बरोबर. तर अजून आपण एक म्हणणार आहोत, चूल बनून बघणार आहे. भातुकलीच्या खेळांमध्ये असते ना मुलीची चूल, अशी लांब अशी वळी करायची, नंतर असा आकार घेतला, त्याच्यावर तुम्ही तीन गोळे चिटकवू शकतात कढई वगैरे ठेवण्यासाठी. छोटीशी चूल. खूप सारे भांडे आपल्याला कल्पनेने बनवू शकतात पालकांनी जर मुलांना साथ दिली तर. मातीचे अजून काही त्यांच्या मनात जे भांडे येतील. बघितली छोटीशी चूल. दिवाळीला सजावटीसाठी सुद्धा आपण अशा मातीच्या पणत्या बनवू शकतो. तर अशा मातीच्या विविध वस्तू आपल्याला बनवता येतील. आता आपण या भागात पाहिले मातीचा गोळा कसा तयार करायचा, त्याची छोटछोटी भांडी आपल्या कल्पनेने कशी तयार करायची की जेणेकरून आपल्याला पर्यावरणपूर्वक वस्तू बनवता येतील, प्लॅस्टिकचा जास्त वापर वाढणार नाही आणि मुलांनाही एक आनंद निर्माण होईल स्वतः भांडी बनवण्याचा किंवा मातीच्या वस्तू बनवण्याचा. चला, धन्यवाद.